सोनी लिव्ह, वी लिव्ह टू एंटरटेन. डाउनलोड द ॲप. गाणं हे माझ्या आयुष्याचा अविभाज्य घटक आहे. इंडियन आयडल मी त्याचं अँकरिंग करणार आहे, माझ्यासाठी खूप आनंदाची गोष्ट आहे. माझं जे संगीतावरचं प्रेम आहे ते कारण आहे की मी इकडे आहे. इंडियन आयडल मराठीचा पहिला सीझन आता सुरू होतोय आणि या शोची होस्ट स्वानंदी टिकेकर आत्ता माझ्यासोबत आहे. मनापासून स्वागत आहे तुझं, अभिनंदन. एका वेगळ्या भूमिकेमध्ये या निमित्ताने आम्ही तुला पाहतोय. अर्थातच पुन्हा एकदा तू गायनाकडे कुठल्या तरी मार्गाने का होईना तू वळलेली आहेस. कसा अनुभव आहे आणि तोही इंडियन आयडलसारखा मंच? मला असं वाटतं गाण्याकडे पुन्हा वळण्यासाठी मी गाण्यापासून कधी सेपरेट झालेच नव्हते. गाणं हे माझ्या आयुष्याचा अविभाज्य घटक आहे. सकाळी उठल्यापासून रात्री झोपेपर्यंत माझ्या अवतीभोवती गाणं असतं आणि मला ते तसंच हवं असतं. आणि इंडियन आयडल हिंदी म्हणजे इंडियन आयडल हा भारतातला इतका मोठा सिंगिंग रियालिटी शो आहे जो मी लहानपणापासून फॉलो करत आले आणि आता तो मराठीत येतो आहे आणि मी त्याचा एक भाग आहे, मी त्याचं अँकरिंग करणार आहे, माझ्यासाठी खूप आनंदाची गोष्ट आहे. रोज एक नवीन एक्साइटमेंट असते, रोज नवीन गाणी ऐकायला मिळतात, मी खूप खुश आहे. शोच्या अँकरिंगपूर्वी काही गोष्टी असतात ज्या आपल्याला फॉलो कराव्या लागतात, आई वडिलांकडून असेल मार्गदर्शन किंवा आणखीन कोणाकडून मार्गदर्शन असेल, ते कशा प्रकारे झालेलं होतं? कोणी कोणी तुला यामध्ये टीमनी कसं गाईड केलेलं? खूप खूप लोकांनी, म्हणजे आमचे डिरेक्टर प्रतीक कोल्हे, अमित दादा, अमित फाळके, अमित जाधव, वैभव जोशी आमचे लेखक, इतकी मोठी सपोर्ट सिस्टम आहे. मला सगळ्या बाजूनी इतके छान अशा क्वेश्चन्स लावले आहेत की मी खूप कम्फर्टेबल आहे. आणि ऑफकोर्स आई बाबा मला सांगतच असतात वेळोवेळी काय करायला हवं, कसं करायला हवं. पण ह्या सगळ्यांनी मला सांगितलेली एक खूप महत्त्वाची गोष्ट म्हणजे माझं मी पण मी सोडलं नाही पाहिजे. एक अँकर म्हणून ऑडियन्सशी किंवा कंटेस्टंट्सशी करत कनेक्ट करत असताना माझं जे संगीतावरचं प्रेम आहे हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. त्याचं कारण आहे की ते कारण आहे की मी इकडे आहे. आणि खूप सगळ्या सोनी मराठी, फ्रीमँटल सगळ्या टीमकडनं खूप छान सपोर्ट आहे मला. पहिल्या राऊंडपासून ते आजता गायत 7000 लोकांनी ऑडिशन्स पाठवलेल्या होत्या आणि त्यातले आता 14 रत्न स्वररत्न निवडली गेलेली आहेत. त्यांना सगळं तू निहाळताना सगळ्यांना तू प्रत्येक शहरामध्ये सुद्धा तू गेलेली होतीस, काय काय तुला वेगवेगळे अनुभव मिळालेले होते त्यांच्याकडून, काही वेगळी एखादी गोष्ट जी तू स्वतः आत्मसात केलेली होती असं काय होतं? मला असं वाटतं की ज्या लेवलला हे सगळेजण मेहनत करतात ना ती मेहनत अगदी बघण्यासारखी आहे. कुठेतरी मला नेहमी असं वाटतं की आपण जसे जसे अजून प्रोजेक्ट्स करतो, अजून काम करतो, तसं कम्फर्टेबल होता कामा नये. सारखं कम्फर्ट झोनमधनं बाहेर जाऊन आपला जो रियाज आहे, गाण्याचा असू दे, अभिनयाचा असू दे, एक आपल्यातलं जे लर्निंग आहे ते चालू ठेवलं पाहिजे. आणि ही गोष्ट मी यांच्याकडनं पुन्हा पुन्हा शिकते, कारण दर एपिसोडला नवीन गाणी घेऊन यायची, त्यामुळे आधीचं पुसायलाच हवं, नवीन शिकायला हवं. आय थिंक हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. गायनाचा तुझा रियाज अर्थातच रोज चालू आहे. याआधी तू रियालिटी शोची तू विजेती ठरलेली आहे जो सोनीचाच होता. आता इथून पुढे तुला असं कधी जाणवते आहे का की आपण ह्यापेक्षाही राष्ट्रीय स्तरावरचा किंवा आंतरराष्ट्रीय स्तरावरचा एखादा गाण्यातला मंच यामध्ये स्वतःला कुठेतरी आपण पेश करावं? माझ्या मनात कधीच स्पर्धेसाठी किंवा प्रोफेशन म्हणून गाणं करावं असं नाही आहे, कारण मी लहानपणापासून त्याचा रियाज नाही केला किंवा मी गाणं शिकलेच नाही कधी. जेवढं ऐकत आले तेवढंच आहे. पण माझं गाण्यावर इतकं प्रेम आहे की मला असं वाटतं की मी म्हणजे इंडियन आयडल एक दिवस अँकर केलं तर मला आनंद होईल गाण्यापेक्षासुद्धा. नक्कीच, म्हणजे थोडक्यात काय की कुठेतरी जायची एक हे आहे मनावर. नक्कीच. आणि या सगळ्यामध्ये अर्थातच अभिनय कुठेतरी थोडंसं, म्हणजे तू एक तुझी सिरियल येऊन गेली ती कॉमेडी सिरियल, आम्ही एन्जॉय केली पर्सनली. तर येस. आणि ती सिरियलमध्ये किंवा चित्रपटाच्या माध्यमातून, नाटकांच्या माध्यम पुन्हा एकदा अभिनय कडे आम्हाला तू कुठल्या रूपात देशील? काही आहेत आता काही वेबसिरीज चालू आहेत, काही फिल्म्स चालू आहेत. हळूहळू मला असं वाटतं की कोविडनंतर सगळ्या गोष्टी ओपन होतात, त्यामुळे आता नाटकही सुरू होईल. खूप काम करायचं आहे, मनापासून करायचं आहे, छान करायचं आहे. नक्कीच, मी तुला या निमित्ताने सदिच्छा व्यक्त करतो, खूप उदंड यश मिळू दे तुला तुझ्या या नव्या पर्वासाठी. तुला मनापासून सदिच्छा. थँक्यू अल्ट्रा मराठी आणि मराठी बस सोबत बातचीत केल्याबद्दल. पूर्ण एपिसोड पाहण्यासाठी डाउनलोड करा सोनी लिव्ह ॲप. मराठी मनोरंजन विश्वातील सर्व अपडेट्स मिळवण्यासाठी अल्ट्रा मराठी बजला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा.